रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। फादर्स डेच्या निमित्ताने तुम्हाला आज मी एक रेसिपी दाखवणार आहे आणि ती रेसिपी मला माझ्या वडिलांनी शिकवली आहे आणि ती मला खूप आवडायची। त्याचं नाव आहे अंड्याचे पॅटीस। पण आजकालची नवीन पिढी त्याला काय म्हणते माहिती का? एक डेविल। सुरुवात करूया। अर्धा चमचा रेड चिली पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जीरा पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, थोडीशी कोथिंबीर, एक अंड घेतलेले आपल्याला बॅटरसाठी, ब्रेड क्रम्स घेतलेले फ्राय करायला, त्याच्यानंतर 1 टीस्पून घेतले आलं आणि लसूण क्रश करून, 1 हिरवी मिरची बारीक चिरून, मीठ चवीप्रमाणे, 2 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि 2 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत। तर सुरुवात करूया। आता आपण सुरुवात करूया। इथे घेऊया 1 टेबलस्पून तेल। तेल जरासं गरम होऊन द्यायचंय। त्यात घालूया आलं लसूण ठेचलेला, त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर, आता आपण अर्धा चमचा जिरा पावडर घेऊया, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर। आता हे मिक्स करून घेऊया। आता आपण इकडे ह्याच्यामध्ये मॅश केलेला बटाटा आहे तो घालूया। साल काढून घेतले आणि कुस्करून घेतले, मॅश केलेले। आता हे सगळं मिक्स करूया, पण त्याच्या अगोदर आपण ह्यात घालूया चवीप्रमाणे थोडंसं मीठ आणि आता हे मिक्स करायचं। हे छानपैकी मिक्स झालेलं आहे। आता आपण एका डिश मध्ये काढून घेऊया, थंड करूया आणि मग आपण त्याचे पॅटीस बनवूया। तोपर्यंत वाट बघूया। मी ऑलरेडी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण पॅटीस करून घेऊया। तर आपण इकडे हे जे मिश्रण घेतलेलं आहे बटाट्याचं ते घेऊया, त्याची अशी पारी करायची आणि त्यात हे अंड ठेवायचं। आणि आता इथे अंड घेतलंय मी, ते फेटून घेऊया। ते ह्यात घालूया आणि ब्रेड क्रम्स मध्ये घालूया आणि हे असं घोळून घेऊया याच्यामध्ये छानपैकी। आणि अशा प्रकारे मी बाकीचे पण बनवून घेते। आता आपण हे आपले पॅटीस आहेत ते फ्राय करून घेऊया, डीप फ्राय करायचे। दोन्ही साईडने छान झालेले आहेत। आपण आता गॅस बंद करूया आणि काढून घेऊया। गरमागरम अंड्याचे पॅटीस तयार आहेत। मी तर हे खाणारच आहे। तुम्ही पण फादर्स डेला हे बनवून बघा, कसे झाले ते सांगा आणि मला कमेंट्समध्ये कळवा। आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर करायचंच आहे। पण तुम्हाला सगळ्यांना फादर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा।